कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वतीन अंगारकी संकष्टी निमित्तान सगळ्या प्रेक्षकांक हार्दिक शुभेच्छा। खबर सांगता हरीश नाईक। अंगारकी संकष्टी निमित्तान गोकर्णसह जिल्ह्यात भक्तांची गर्दी। कारवार पुराण प्रसिद्ध गोकर्णसह कारवार तालुक्यातल्या वेगवेगळ्या जाग्यार अंगारकी संकष्टी निमित्तान मंगळवाराक वेगवेगळ्या गणेश मंदिरात विशेष पूजा अर्चा केली। महागणपती मंदिरात सकाळपासून मोठ्या संख्येने भाविकांनी दर्शन घेऊन क्षीराभिषेक, पंचामृत अभिषेकासह विविध पूजाविधी करत मनोकामना पूर्ण जावसाठी प्रार्थना केली। कोठी तीर्थहिंगा, पट्टे विनायक, तारामक्की हिंगा, केतकी विनायक तसेच रथबेडीतल्या वन विनायक मंदिरात भाविकांची मोठी गर्दी आशिल्ली। कारवार तालुक्यातल्या माजाळी गावात अंगारकी संकष्टी निमित्तान श्री सिद्धिविनायक मंदिरात विशेष पूजा अर्चा झाली। शेकड्यांची भक्तांनी देवाचे दर्शन घेऊन कृतार्थ झाले। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। विष बाधेमुळे आजारी पडलेल्या बैलाक तत्काळ उपचार, मानवतेचे दर्शन। कारवार गोकर्णातल्या चिन्नतकेरी वाठारात परशुराम मंदिरा लागून सांजेर विषारी अन्न खायल्यान एक बैल गंभीर अवस्थेत मेळ्ळो। रस्त्याचेर कोसळलेल्या अवस्थेत आशिल्ल्या या बैलाकडे स्थानिक नागरिक राजवर्धन भट हेमगेले लक्ष गेले। परिस्थितीचे गांभीर ओळखून तेमी तत्काळ प्राणीप्रेमी आणि माजी ग्रामपंचायत सदस्य सुजय शेट्टी यांका तात्काळ फोन करून माहिती दिली। घटनेची खबर मेळताच सुजय शेट्टी यांनी तत्काळ घटनास्थळार आयले। जाल्यार आयतवार दिसाक पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध नाशिल्ल्यान तेमी 1962 या पशु सहायवाणी क्रमांकाक संपर्क केलो। तेमगेल्या या प्रयत्नामुळे कुमटाच्यान पशुसंचार एम्ब्युलन्स घटनास्थळाचेर पावली। एम्ब्युलन्सांतल्या पॅरावेट कर्मचारी सचिन कुमार कवळगी आणि संतोष नायक हेमी तात्काळ उपचार सुरू करून बैलाची प्रकृती स्थिर करचो प्रयत्न केलो। तेमगेल्या या प्रयत्नामुळे एक मुक्या प्राण्याचे प्राण वाचोवच्याक यश मेळ्ळे। या घटनेत स्थानिक नागरिकांनी दाखयल्ली जागरूकता आणि प्राणीप्रेमींची तत्परता यामुळे मानवतेचे उत्तम उदाहरण समोर आयिल्लें आसा। या कार्याबद्दल संबंधित टिमाचो सगळेकडे कौतुक जाते असून नागरिकांनी तेमगेले अभिनंदन केले। काल पश्चिम बंगाल, आसाम आणि पुदुचेरीत झालेल्या निवडणुकीत भगझेंडो उंचावून मिळालेल्या ऐतिहासिक विजयाचा आनंद आज भारतीय जनता पार्टी कारवार शहर आणि ग्रामीण मंडळाच्या वतीन राज्य भाजपा उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमगेल्या उपस्थितीत कारवार शहरातल्या सविता सर्कलाकडे पक्षाच्या कार्यकर्त्यांबरोबर गोड वाटून खूप उत्साहात साजरा केलो। यावेळार भाजपा शहर अध्यक्ष नागेश कुर्डेकर, ग्रामीण अध्यक्ष सुभाष गुणगी, नगरसभेचे माजी अध्यक्ष रविराज अंकोलेकर, मनोज भट, नैना निलावर, सुजाता बांदेकर, कल्पना नाईक, वैशाली तांडेल, देवीदास नाईक, उल्हास केणी तसेच मंडळाचे प्रमुख पदाधिकारी, जनप्रतिनिधी आणि कार्यकर्ते हजर आशिल्ले।
जोर से बोलो, प्यार से बोलो, बीजेपी बीजेपी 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 बोलो भारत बीजेपी बीजेपी बोलो भारत माता की कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटलेल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. सनवळी जलाशयात हरणाचा मृत्यू. कारवार. मुनगोड तालुक्यातल्या सनवळी जलाशयात एक हरणाचा मृतदेह दिसून आलो. अन्नाच्या शोधात गावाकडे आलेल्या हरणाचं भटक्या कुत्रान फाटला केल्यान जीव वाचवसाठी हरणान उदकात उडी घेतली. मात्र भायर येऊ न शिकिल्यान बुडून मृत्यू झाल्याची शक्यता असा. रान विभागाच्या कर्मचाऱ्यान घटनास्थळात धाव घेऊन मृत हरणाचेर अंत्यसंस्कार केले. दरम्यान या वाठारात अशा घटनांची संख्या वाढत असल्यान वन्यजीव संरक्षणाची मागणी जोर धरत असा. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवते आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो. खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इथल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.